मंडळी, तर मी गणेश कोळी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय। तर आज आपण एक वेगळी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे। तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल, कारण एक युनिक व्हिडिओ, एक वेगळी व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार आहे। शिंपल्या कुठं शोधतात, कशा शोधतात आणि त्या कशा बनवतात। तर चला आता आपण शिंपल्या शोधायला सुरुवात करू। अशा खडकाला, या साईडला खडकाच्या वगैरे आहे ना, अशा खडकाला त्या असतात, तर त्या आपण शोधू पहिला, नंतर बघू। आपण शोधतोय शिंपल्या। काय बोलता तुम्ही, प्रत्येक जणांची वेगळी नाव आहे, आपण शिंपल्या शोधतोय। शिंपल्या मी तुम्हाला शोधीन, दाखवीन आणि घरी नेऊन त्याची एक भारी रेसिपी बनवून दाखवीन। तर आता बघूया आपण शिंपल्या शोधतोय। इथं आहे तिकडं एवढं आहे बघ, पाणी आहे। कसला मोठा शिंपला आहे बघ। दुसरी एक शिंपली आहे बघ, मोठी आहे बसली। ताना असते तेव्हा अशा दोन वेगवेगळ्या प्रकारच्या शिंपल्या आहेत। या अशा शिंपल्या आपण आता इथं शोधू, जेवढे भेटतील तेवढे घेऊ आणि घरी नेऊन मस्त त्याची एक जबरदस्त रेसिपी बनवू। चला शोधू आपण, चला। ही बघ, ही एक आहे बघ इथं शिंपली। त्याचा जीव असतो ना, तो जाम फिट दगडात ताणासारखा असा बसलेला असतो। नाही तो कसल्या मोठ्या मोठ्या आहेत बघ, त्या जाम मोठ्या आहेत। ही एक आहे इथं, या बाजूला छोटी आहे, ही मस्त आहे। लय पीठ बसतात दगडांना, त्यांचं ताण लय पीठ बसतात। ही बघ, आता आपण जो मेलला बघला ना, तो लय मोठा होता। तो दुसरी एक दाखवतो, होईल। शिंपली हे लय मोठ्या होता ना, बोलतो जॉन टँक लय मोठा होता बघ। शिवी एक आहे बघ शिंपली बघ, फिट बसलाय ना खडकाला, काढतो ना मी त्या तोपर्यंत। ही शिंपली आहे बघा, दगडाला आतमध्ये अशी लय फिट बसली आहे ती शिंपली। ती काढता येत मी, काढायला लय त्रास होते, कॅमेरा हातात धरून काढता येणार नाही। हे बघ, ही भेटली बघ शिंपली। या अशा आपण शोधत जाऊ, चला। मी या अशा खड्ड्यात आतमध्ये आहेत त्या पाण्यात, दाखवते मी काढून। एक काढली, दुसरी एक आतमध्ये। हे बघ, दगडाला असे, दगडाला असं फिट बसले असतात। दोन भेटल्या हे बघ। या अशा शिंपल्या आपण घेतल्यात, एटल्यात, त्याच्यामुळे एक जबरदस्त आहे ना रेसिपी बनवू घरी नेऊन, मस्त आहे। अशा काही कशा मोठ्या मोठ्या आहेत, त्या अशा मोठ्या पाहिजे, मध्ये अजून जरा जास्त भारी वाटेल। आणि हा एक वेगळा शिंपला आहे, याच्यामध्ये गोळा मोठा असेल, गोल आहे एकदम भरलेला। आपल्याला भेटल्यात थोड्याशा शिंपल्या आपण काढल्या, दगडांची शोधून शोधून शिंपल्या काढल्यात। आता त्या आपण नेऊ घरी। तर आता निघलो आम्ही, चाललो घरी आणि मस्त एक रेसिपी बनवून दाखवू। शिंपल्यांची रेसिपी सुद्धा वेगवेगळ्या रेसिपी होतात शिंपल्यांच्या, पण आपण एक काहीतरी युनिक रेसिपी तुम्हाला शिंपल्यांची बनवून दाखवू। तर या आपल्या शिंपल्या मस्त एकदम दिसायला पण भारी आहेत। ते शिंपल्या एक युनिक आणि भारी रेसिपी, शिंपल्या भरून, चिंबऱ्या भरून तुम्ही व्हिडिओ आपले बघितले असेल, पण शिंपल्या भरून त्याची रेसिपी काय असतं, कशी असतं, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे। जबरदस्त लागतात, एकदम वेगळेच बाहेर लागतात त्या। तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे। आधी या चिरायला लागतील भरण्यासाठी, तर त्यासाठी पहिलं साहित्य काय काय लागतोय ना, ते आपण बघूया। आपल्या शिंपल्या आईने आता साफ करायला घेतल्यात। आई दाखवेल साफ करून आपल्याला शिंपल्या काय साफ करतात त्या। आता शिंपली घेतली, दोन वेगवेगळे जाती शिंपल्या आहेत, वेगळे शिंपल्या आहेत दोन। चिरते शिंपल्यामध्ये ना, चिरते आहे तर थोडी मोठी घ्या। हे बघा, असं आतमध्ये गोला असतं पूर्ण। पहिल्या अगोदर आपण शिंपल्या साफ करू, धुवून एकदम चकाचक धुवून घेऊ त्या। हे बघा शिंपल्या, ही वेगळ्या पद्धतीची आहे, दुसरे काळव्यासारखे दिसते।
हे आपले शिंपल्या आणि साफ करते. पहिला आपण साफ कशा करायचे बघू. 2-3 मी साफ कशा करायचे तुम्हाला दाखवतोय. आता कसं आहे त्यांचं आता अंडा टाकलाय ना त्यांनी, बारीक गोला आहे म्हणून आतमधला गोला हा दिसते तो बारीक आहे. तो आपण एकदम व्यवस्थित धुवून घेऊ. नंतर आई सांगते की म्हणजे काही मे महिन्यामध्ये बोलते अशा भरलेला गोला असेल नुसता. अंडा टाकले ना त्यांनी. आता अंडा टाकले म्हणून ते जरा खाली खाली वाटतात, नाही तर फुल भरलेले असतात. एकदम असे व्यवस्थित पद्धतीने ते चिरायला लागतात. जाम कडक असतात या शिंपल्या. आपण काढताना पण बघितले असेल कशा घट्ट बसलेल्या होत्या. हे बघा, याच्यामध्ये थोडीशी जी घाण असतं ती पहिली काढायला लागतं. अशी असं काढायला लागतं. हे शिंपल्या अशा कालव्यांसारख्या आहेत ना, आणि कालवं दिसतात जसं काय बघा. व्यवस्थित आई एकदम साफ करते. त्या आईला माहिती आहे पहिल्यापासून, म्हणजे पहिले आईने त्या आणल्यात. आई बोलली की आम्ही पहिले भेटायचे या गाडीत. आपल्याकडं ज्या नॉर्मल भेटतात त्या दुसऱ्या शिंपल्या असतात. ह्या शिंपल्या बघा असं त्याच्यातला आतमधला जो घाण असतं ना ते काढायला लागतं. बाकी काय प्रॉब्लेम नसतं. बाकी एकदम बघा ते कालवणच्या सारख्या दिसतात. एकदम कालवं जसं असतात ना तशा त्या शिंपल्या दिसतात. ह्या आपल्या शिंपल्या नॉर्मल जे छोट्या शिंपल्या असतात ना तशा दिसतात. या आपल्या अशा शिंपल्या आहेत ज्या आता व्यवस्थित धुवू आपण एकदा 1-2दा धुवू, कारण ते आपल्या पिठात भरायच्यात. त्याच्यामध्ये आपलं बेसन जो वाटण तयार करून त्याच्यामध्ये याच्यामध्ये शिंपल्यामध्ये भरायचं आहे. जसं आपण चिंबोऱ्या भरतो, चिंबोऱ्याच्या कवटीनं भरतो, तशा पद्धतीने आपले शिंपल्यासुद्धा भरायच्या आहेत. बघा 2 पद्धती शिंपल्या मी आणल्यात. एक या शिंपल्या आहेत वेगळ्या आहेत आणि या वेगळ्या शिंपल्या आहेत. या जरा कालवणसारख्या दिसतात तुम्हाला आणि या नॉर्मल आपल्या जे शिंपल्या असतात तशा दिसतात. तर या आपण शिंपल्या भरू आणि दाखवू तुम्हाला रेसिपी शिंपल्यांची. भरलेल्या शिंपल्या, वाटण भरून भरलेल्या शिंपल्या बघा कशा दिसतात भारी. या आपल्या शिंपल्या धुवून घेतल्या ना, एकदम चकाचक धुवून घेतल्यात शिंपल्या. त्याच्या बघू शकता इकडनं पण एकदम साफ करून घेतल्यात शिंपल्या, एकदम चकाचक घासून वगैरे बघा. एकदम व्यवस्थित धुवून ठेवल्यात. कारण परत मग काही तज्ज्ञ कमेंटमध्ये सांगतील तर त्यांना सांगतो एकदम व्यवस्थित धुवून ठेवल्यात. 4-5 पाण्यामध्ये धुवून घेतल्यात. बघा ते अशा शिंपल्या आहेत आपल्या. हे बघा आईने असं साहित्य घेतलं आहे, वाटणाचं साहित्य घेतलं आहे. हे सगळं वाटण वाटण्यासाठी हा साहित्य घेतला आहे. वाटण आई वाटणार आहे, त्याच्यानंतर त्याचं वाटण तयार करेल. नंतर आपण पुढची प्रोसेस काय दाखवू. हा सर्व साहित्य वाटण्यासाठी घेतलं आहे. बघू शकताय मिरची कोशिंबीर आहे, कांदा आहे भाजल्या जवळचा कांदा, खोबरा आहे सुका, लसूण आहे, आलं आहे, मीठ, मसाला, हळद, थोडीशी लवंग, दालचिनी, असं वेगवेगळे पदार्थ घेतले. त्याचा एक वाटण आई तयार केली. त्याच्यानंतर आपण पुढची काय प्रोसेस आहे ती बघू. आणि या साहित्यासोबत घेतलं आहे आपला बेसन. तर बघूया पुढं आपण बघत राहा तुम्ही, तुम्हाला लय मजा येणार. कारण ही रेसिपीच युनिक आहे. ती कोणच्याकडे तुम्ही बघितली असं मला माहिती नाही. आता हा बेसन आणि बेसनमध्ये आपला जो वाटण आणला आहे, जे पदार्थ मी दाखवले त्याचं वाटण बनवून आणलं आहे. ते वाटणाचा आता एकदम मसाला आपला तयार करते, बेसन तयार करते, वाटण तयार करते त्या शिंपल्यांना भरासाठी. आईची रेसिपी आहे, सगळ्या स्पेशल रेसिपी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवतो दरवेळी. असं सर्व बेसन आणि वाटण मिक्स करून घ्यायचं. पहिला वाटणमध्ये आपण काय काय टाकलं होतं मी तुम्हाला दाखवलं आहे. ही आईची पद्धत आहे, ही जुनी पद्धत आहे, भरपूर जुनी पद्धत आहे ही. बेसन पिठाचं भरीत मी सर्व त्याच्यामध्ये पदार्थ ऑलरेडी टाकलेले आहेत. सर्व वाटण आपण टाकून, वाटण साहित्य टाकून जो वाटण बनवला होता आणि तो बेसन मिक्स करून आता याचं भरीत बनवलं आहे आपण. तो आता आपण भरणार आहोत या आपल्या शिंपल्यामध्ये. तर सर्वप्रथम आता आईने सुरुवात केली आहे. तर आईने ग्रेव्ही बनवायची, थोडीशी ग्रेव्ही पण लागतं आपल्याला भाताशी खायला. तर थोडीशी ग्रेव्ही घेतली आहे, मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, लसूण आहे आणि चिंच असे पदार्थ घेतले. त्याच्यामध्ये टाकलं आहे पाणी. त्याचे डायरेक्ट आता मिक्स करून म्हणून आपला ग्रेव्ही.
पहिला ग्रेव्ही पण सुरुवात करील. पहिली ग्रेव्ही तयार करील. थोडासा रस्सा लागतं आपल्याला, त्याच्यामध्ये तेल टाकलं बघा, थोडासा तेल टाकलं आहे. त्याची मस्त मसाला बनवून ग्रेव्ही तयार करेल एकदम जबरदस्त. बघा काय भारी आहे ना, एकदम भारी आहे ग्रेव्ही. एक युनिक रेसिपी तुम्हाला दाखवायची होती, म्हणजे शिंपल्यांची, म्हणजे भरपूर कमी प्रमाणात बघायला भेटतात. पिठान भरलेल्या शिंपल्या, म्हणजे आपण जो कोदान बनवला आहे सर्व याचा, त्याचा भरलेल्या शिंपल्या कोणी जर कुठं बघितले असतील तर त्या मला प्लीज लिंक सेंड करा. हा आपला ग्रेव्ही तयार झाली. आता ती आई पहिली ठेवली गॅसवर शिजत. पहिला आपली ग्रेव्ही शिजते, गॅसवर ग्रेव्ही ठेवली शिजत. आपली आता ग्रेव्ही तयार झाली. आईने बघा काय केलं आहे, एका साईडला आपले शिंपल्या बनवायला घेतल्या भरायला, आणि दुसऱ्या साईडला शिंपल्या उकडत ठेवल्यात. अजून उकडायच्यात दुसऱ्या, एक वेगळी अजून एक डिश त्याच्यामध्येच ॲड करू आपण. वेळा घेतल्या शिंपल्या, त्याच्यामध्ये आता आई भरते बेसन आपला जो बनवला आहे, कोदान बनवला आहे, वाटण बेसन मिक्स करून वेगवेगळे मसाले त्याच्यामध्ये आहेत, ते टाकता अख्ख्या ना. हे बघा अशा आता सोडायच्या ग्रेव्हीमध्ये. अशा एक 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 आता ग्रेव्हीला उकल आलं ना, आपल्या रसाला उकल आलं आहे. आता त्या व्यवस्थित त्या भरून डायरेक्ट त्याच्यात ग्रेव्हीमध्ये टाकते शिंपल्या. हे बघ ते शिंपल्या भरायचं काम चालू आहे. भरतंय आणि टाकते ग्रेव्हीमध्ये एक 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 बरोबर उचलून. कशी पद्धत आहे ही, अशी आमची शिंपल्यासुद्धा भरायची पद्धत आहे. अशी पद्धत कोणी जर शिंपल्या भरायची बघितली असेल तर नक्कीच मला सांगा, मला पण आवडेल बघायला व्हिडिओ. हे बघा एकदम व्यवस्थितरित्या आई भरते शिंपल्या. जशा आपण चिंबोरच्या कवट्या भरतो तशा शिंपल्या भरते. नक्कीच आमची अशी शिंपल्या भरायची पद्धत जरी आवडली असेल ना तर लाईक करायला विसरू नका. आमच्या आईच्या भरपूर जुन्या स्पेशल रेसिपी आहेत सगळ्या, ज्या मी तुम्हाला दाखवतो. जर ही रेसिपी तुम्ही कुठं बघितली असेल तर मला नक्कीच सांगा. स्पेशल शिंपल्यांची चिंबोऱ्या आपण भरल्या बघितल्यात, भरपूर ठिकाणी बघितल्यात. एकदम व्यवस्थितरित्या सर्व शिंपल्या भरल्यात आणि त्या ग्रेव्हीमध्ये सोडल्यात. सगळ्या आपल्या शिंपल्या आता ग्रेव्हीमध्ये टाकल्यात आणि व्यवस्थितरित्या उकळायला ते शिजतील आपोआप. किती मिनिटं? 10 मिनिटं थांबायला लागेल. आई सांगते 10 मिनिटं थांबायला लागेल. 10 मिनिटात ते उकळतील. आता त्याच्यावर आपण देऊ झाकण. इकडं बघू शकता, इकडं आपल्या उकळल्या शिंपल्या उकडल्या बघा, उकडले एक साईडला. फक्त मीठ टाकून उकडल्या ना, या फक्त मीठ टाकून उकडल्या. आपल्याला एक्स्ट्रा राहिल्या ते मीठ टाकून उकडल्या. आपल्या म्हणजे चाकण्याचा भारी आयटम आहे तो, पण आपण चाकणार नाही, टाइमपास म्हणून खाऊ. तर आता आपली ही जी झाकण दिलं आहे 10 मिनिटं झालेत. 10 मिनिटानंतरची परिस्थिती काय आहे मी तुम्हाला दाखवते. पिठान भरलेल्या शिंपल्या आपल्या तयार झाल्या. काही लोक तिसऱ्या बोलतात, शिंपल्या बोलतात. दाखव उचलून एखादी. हे बघा तयार झाली ना. 10 मिनिटं फक्त ठेवली आणि 10 मिनिटात तयार झाली. मोदकाला जेवण लगेच तयार होत. आईची स्पेशल रेसिपी शिंपल्या
पिठान भरल्या शिंपल्या आपल्या रेडी. काय भारी दिसतात ना, एकदम जबरदस्त, एकदम भारी. कसा उकळ आलाय. तर बघू शकता ही आपली तांदळाची भाकर आणि या आपल्या भरलेल्या शिपल्या. या बघा उकडल्या होत्या त्या शिपल्या, उकडून मस्त आईनी फ्राय मारल्यात आणि स्वीटमध्ये आईनी बनवलेत मोदक. तर ही आपली अशी डिश रेडी. बघा भरल्याचे बरं कशा दिसतात, एकदम जबरदस्त ना, भारी भारी, एकदम भारी वाटतात. आणि आता मी जेवतोय. आपली डिश आणि ही आपली व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.